त्याला भेटते तेव्हा काय वाटतं त्याला ते शब्दात सांगणं जरा अवघडच. तिथे ते अवखळ हास्य तिच्या कपाळावरच्या बटांना हलकेच झटका देऊन मागे सारणे, तिचे ते लाजणे शब्दात मांडणे जरा कठीणच आहे नाही. सुरेश भट, आरती प्रभू, कवी ग्रेस, शांता शेळके, मंगेश पाडगावकर यांनी त्यांच्या मनातल्या तिच्या अल्लडपणाचे अवखळ दिसण्याचे वर्णन अगदी सहज साध्या पण परिणामकारक शब्दातून केले. सुरेश भट एके ठिकाणी म्हणतात, हे तुझे अशा वेळी लादणे बरे नाही, चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही. तर आरती प्रभू काय म्हणतात, तू ऐल राधा, तू पैल संध्या, चाफेकळी प्रेमाची. कवी ग्रेस काय म्हणतात, तुझे नि माझे नाते सुंदर, नभास व्हावी धरा समर्पण. शृंगारिक कविता लिहिण्यामध्ये शांताबाई शेळके कधी मागे नव्हत्या. एके ठिकाणी त्या काय म्हणतात, असतात समीप दोघे हे ओठ मुख व्हावे, असतात समीप दोघे हे ओठ मुख व्हावे, शब्दाविना परंतु बोलून सर्व जावे. मित्र हो, मंगेश पाडगावकरांचे शुक्रतारा मंदवारा, चांदणे पाण्यातून, चंद्र आहे स्वप्न आहे, धुंद या गाण्यातून यासारख्या कविता ऐकताना किंवा वाचताना एक नवकवी म्हणून मलाही मंगेश पाडगावकरांच्या या शुक्रतारा मंदवारा या भावगीताशी समरस होणाऱ्या काही ओळी लिहाव्याशा वाटल्या. सादर करतोय एक कविता जिचं नाव आहे तू फक्त अशीच जवळी राहा. चांदण्या रात्री हातात हात तुझा, रातराणीचा गंध वेड लावी जीवा. पापण्यांचे चंद्रही धुंद झाले प्रिय पहा, तू फक्त अशीच जवळी राहा. माळली फुले केसात मी तुझ्या, हास्य तुझे काळजात करी जखमा. किती आवरू पुन्हा पुन्हा त्या मोहा, तू फक्त अशीच जवळी राहा. स्तब्धल्या दशदिशा, स्तब्धले सप्तरंग, चालणे मोहक तुझे करी तपस्या वंग. अप्सराच जणू तू धुंद करी दिशा दहा, तू फक्त अशीच जवळी राहा. स्पर्श हा लागरा कटाक्ष तो खुणावतो, बोलणे लाडिक भाव मनीचा सुखावतो. भरोसा असाच तू मजवर ठेवीत राहा, तू फक्त अशीच जवळी राहा, तू फक्त अशीच जवळी राहा.